नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. दुचाकी आणि लॉरी अपघातात दुचाकीस्वार शिक्षक उमेश गुंगी हे मी जाग्यावरच मरण. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कारवार शहराच्या हब्बुवाडा हिंगा आज शुक्रवार 22 डिसेंबराक दुचाकीचेर सकाळी शाळेक वयताना हेडमास्तराचे लॉरी आंगावेल्यान गेल्ल्यान हेडमास्तराले जाग्यावरच मरण जाल्ली दुर्दैवी घटना घडली. मृत शिक्षक उमेश गुंगी वय 50 हे मी किन्नर निवासी असून तेमी आज सकाळी आपल्या बाप्पाक उपचारासाठी कारवार जिल्हा आस्पत्रेत दाखल करून आपल्या कर्तव्याक देऊळमिक्की शाळेत वचूं वयताना हब्बुवाडा पाविल तेन्ना हो अपघात घडलो. लॉरी आंगावेल्यान गेल्ल्यान शिक्षक उमेश गुंगी हे मी जाग्यावरच मृत जाले. हो अपघात अवैज्ञानिक रस्ता कामगारी लागून जाला म्हण शेकड्यांशी सार्वजनिकान घटनास्थळार जमून अवैज्ञानिक कामगिरी विरुद्ध आक्रोश व्यक्त करून सरकारा विरुद्ध रोष व्यक्त केलो.